सुंदर चव, फॅन्सी लुक आणि तरीही पटकन होणारं स्ट्रॉबेरी ब्रेड पुडिंग तुम्हाला नक्कीच आवडेल. त्यासाठी अर्थातच स्ट्रॉबेरीज लागतील, त्याशिवाय साखर, दूध, ब्रेड स्लाइसेस, वनिला एसेन्स आणि दुधासाठी साखर. छोटे तुकडे करून घेतलेल्या स्ट्रॉबेरीज पॅन किंवा कढाईत परतायच्या आहेत. लगेच साखर ही घाला आणि नीट मिक्स करा. साखरेमुळे स्ट्रॉबेरीजचा ज्यूस बाहेर पडेल, साखरेचा दाटसर पाक तयार व्हायला लागेल. झाकण ठेवून 3 ते 4 मिनिटं शिजवून घ्यायचं आहे. आता 1/2 कप पाणी घाला, मीडियम आचेवर सतत ढवळत राहा. ह्यातलं मॉइश्चर कमी व्हायला लागेल. एकदा अशी थिक जॅमसारखी कन्सिस्टन्सी आली की हे स्ट्रॉबेरी कॉम्पोट एका बोलमध्ये काढून गार होऊ द्या. ह्याऐवजी तुम्ही स्ट्रॉबेरीज न शिजवता डिरेक्टली मॅश करून किंवा जाडसर मिक्सरमधून काढून त्यात साखर घालू शकता आणि पुडिंगमध्ये टॉपिंग म्हणून तसंच वापरू शकता. तुम्हाला स्ट्रॉबेरी कॉम्पोट करायचे असल्यास व्हिडिओमध्ये दाखवले आहेच. दोन्ही प्रकारे केलेलं पुडिंग छानच लागतं. आता ब्रेड सोक करण्यासाठी दुधात साखर आणि वनिला एसेन्स घालून मिक्स करा. ब्रेड स्लाइसेसना व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे छोट्या क्यूब्समध्ये कापा. एका काचेच्या ग्लासमध्ये हे क्यूब्स एका लेअरमध्ये मांडा. आधी तयार केलेल्या वनिला फ्लेवरच्या दुधाने हे क्यूब्स व्यवस्थित सोक करून घ्या. चमच्याने अलगद दाबून ब्रेडची लेअर ग्लासमध्ये नीट बसवा. आता स्ट्रॉबेरी कॉम्पोट स्प्रेड करा. आता पुन्हा ब्रेडची लेअर बनवा, त्याला वनिला दुधाने सोक करा. चमच्याने ही लेअर नीट सेट करा. स्ट्रॉबेरी कॉम्पोट स्प्रेड करून सगळ्यात वरची लेअर पूर्ण करून घ्या. आता हे पुडिंग किमान 1/2 तास फ्रीजमध्ये सेट होऊ द्यायचंय. अँड दॅट्स युअर स्ट्रॉबेरी ब्रेड पुडिंग. डिटेल्ड रेसिपीसाठी डिस्क्रिप्शन चेक करा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांबरोबर शेअर करा. कॉमेंट करून कळवा की हे स्ट्रॉबेरी ब्रेड पुडिंग कसं वाटलं. अँड सबस्क्राईब टू फ्लेवर चटणी फॉर मोर. इट्स फ्लेवर चटणी सायनिंग ऑफ. सी यू सून.